नमस्कार. आज आपण बघणार आहोत आमच्या कोळी पद्धतीमध्ये शिंगायच्या अंडीचं कालवण. शिंगायच्या अंडीला आमच्या मांगल्या कोळ्यामध्ये बोतलेसुद्धा बोलतात आणि शिंगायला इंग्लिशमध्ये कॅटफिश असे बोलतात. शिंगाई किंवा कॅटफिश यांचा ब्रीडिंग टाईम किंवा प्रजनन टाईम हे थंडीच्या दिवसामध्ये असल्या कारणामुळे हे आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये सहज उपलब्ध होतात. तर शिंगायची अंडी कशी निवडावी व बाजारातून कशी बघून घ्यावी, आता हे शिंगायच्या अंडीचा पार्ट आहे. ज्या पिशव्या आहेत त्यांना आम्ही पार्ट म्हणून बोलतो. ही गोष्ट म्हणजे शिंगायच्या अंडीचा जो आकार आहे तो साधारणतः जरा मोठा हवा, लहान नको आहे. लहान असल्यामुळे काय होतं आहे की त्या फुटण्याच्या शक्यता जास्त असतात, म्हणजे करी करताना. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा रंग एक केशरी किंवा लाल रंगाचा हवा, जास्त असं हिरवट रंगाचे झालेले नको आहेत. आणि ज्या अंड्यांवरती वेन्स आहेत म्हणजे शिरा असलेले अंडी अजून चांगले असतात. ते खाण्यासाठी एकदम पिठोर लागतात. तर तुम्ही अंडीवरती बघत असतील की शिरा आहेत, वेन्स आहेत. वेन्स असलेले अंडी अजून तुम्हाला खाण्यासाठी अजून चांगले लागतील. आता या अंडी साफ कशा करायचे ते आपण बघून घेऊया. मी प्रथम काय केलं, या दोन्ही पिशव्या होत्या त्या वेगळ्या केल्या आणि या पिशव्यांमध्ये जे अंडी आहेत ते मी सगळ्या मोकळ्या करून घेतो आहे. एक एक अंडी सगळ्या सोडवून घेतो आहे मी. याप्रमाणे त्या पिशव्यांना चिटकलेले असतात. मी ही पिशवी वेगळी करून घेतली आहेत आणि अंडी वेगळी करून घेतले आहेत. याप्रमाणे दोन्ही पिशव्या मी अशा साफ करून घेणार. अंडी वेगळी करून घेईल आणि जे पिशवी आहेत आपण सॅक ज्या अंड्यांचे ते आपण वेगळी करून घेऊयात. हे अंडी मी वेगळी करून घेतले आहेत. हे मी स्वच्छ पाण्याने 1-2 पाण्याने क्लीन करून घेईल आणि जी सॅक आहे, जी पिशवी आहे ते मी बारीक कट करून घेईल क्लीन करून. अशा प्रकारे मी हे दोन्ही पाण्याने स्वच्छ करून घेतले आणि क्लीन करून घेतले. आता आपण रेसिपीची तयारी करूयात. रेसिपीसाठी मी प्रथम वाटण तयार करून घेतो आहे. वाटण्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा 1 इंच आलं, 8 ते 10 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात आणि सुकं खोबरं घेतलं आहे. मी तेलावर पहिला ते फ्राय करून घेतलं आहे, रोस्ट करून घेतलं आहे. 1 पाव वाटी सुकं खोबरं घेतलं होतं मी. ते सुकं खोबरं मी तेलावर रोस्ट करून घेतलं. शेवटला आपली थोडीशी कोथिंबीर आणि पाणी टाकून हे वाटण करून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारे मी खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये 3 ते 4 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगले गरम झाले की एक मोठा चिरलेला कांदा आपल्याला साधारणतः गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मी गॅसची फ्लेम मोठी करून कांदा चांगला परतवून घेतोय. कांदा चांगला परतवून झाला की आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. मसाल्यामध्ये मी प्रथम कोळी मसाला ॲड केला आहे. 2 चमचे कोळी मसाला. जर तुमच्याकडे कोळी मसाला नसेल तर तुम्ही तुमचा घरगुती मसाला वापरू शकता. अर्धा चमचा हळद. मसाले टाकल्यावर आपल्याला ते तेलामध्ये परत परतवून घ्यायचे आहेत. मसाले करपणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. साधारण अर्धा मिनिट तेलात परतवून झाले की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला पुन्हा परतवून घ्यायचं आहे. मसाले करपणार नाही याची आपण फक्त काळजी घ्यायची. पाणी टाकल्यावर काय होतं की जे कांदे आहेत ते सॉफ्ट होतात, ते शिजले जातात प्रॉपर. ते आपल्याला साधारण 1 मिनिट हे परतून आपल्याला कांदे शिजवून घ्यायचे, सॉफ्ट करून घ्यायचे. मी पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित शिजवून घेतोय. आता आपण टाकतोय खोबऱ्याचं वाटण. जे आपण वाटण तयार केलं आहे खोबऱ्याचं, ते वाटण आपण ॲड केलं आहे. वाटण चांगले तेलामध्ये तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे.
वाटणाला साधारण तेल सुटलं आजूबाजूला तोपर्यंत आपण वाटण शिजवून घ्यायचं आहे. वाटण चांगले शिजून झाले की त्याच्यामध्ये मी एक टाकला आहे बटाटा त्याचे काप करून मी तुकडे करून टाकलेले आहेत. आणि जे आपली पिशवी होती म्हणजे जे शिंगाच्या अंड्याची पिशवी आहे जे तुकडे करून मी ह्याच्यात ॲड केलेले आहे. आपल्याला ते बटाट्यासोबत पहिल्यांदा शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी साधारण थोडासा अर्धा पेला पाणी टाकून बटाटा आणि जी आपली अंड्याची पिशवी आहे जी ती आपण शिजवून घेणार आहोत. एक 50% आपण हे शिजवून घ्यायचं 10 मिनटं मीडियम फ्लेमवरती. दहा मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढून बघत आहे. चांगली उकळी आलेली आहे. तुम्ही बटाटा चेक करून घ्या, कारण थोडाफार शिजलेला हवा आणि जी रस्स्याला चांगली उकळी आलेली हवी आहे. रस्स्याला चांगली उकळी आली की आपण आता त्याच्यामध्ये अंडी ॲड करूयात. रस्सा चांगला गरम असला पाहिजे की त्यानंतरच आपल्याला अंडी ॲड करायची आहेत. अंडी ॲड केल्यानंतर हलक्या हाताने फक्त तुम्ही मिक्स करून घ्या की जेणेकरून ते फुटले नाही जातील. आणि ह्याच्यावर आपण झाकण ठेवून एक साधारण 20 ते 25 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. 20 मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढल्यानंतर चेक करतोय की बऱ्यापैकी अंडी शिजलेली आहेत. बटाटासुद्धा शिजलेला आहे. तुम्ही चेक करून घ्यायचं एकदा बटाटा प्रॉपर शिजला आहे की नाही. बटाटा शिजल्यानंतर पुन्हा आपण एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून एक प्रॉपर शिजवून घेणार आहोत अंडी. दहा मिनिटांनी मी पुन्हा झाकण उघडून बघतोय की आपले अंडी आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आता तर चेक करून घ्या, व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात सॉल्ट म्हणजे मीठ. तुम्हाला चवीपुरतं जेवढं मीठ टाकायचं तुम्ही मीठ टाकून घ्या. एक अर्धा चमचा गरम मसाला आणि वरून थोडीशी कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व तुम्ही रस्स्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटं मंद आचेवर एक उकळ काढून घ्या. 5 मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूयात. वाह, मस्त रंग आलेला आहे आणि आपले शिंगाईच्या अंडीचं कालवण हे तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.